जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण जंगलामध्ये आलो आहोत गौर शोधण्यासाठी। आदिवासी हा निसर्गपूजक आहे, निसर्ग रक्षक आहे। त्याच्या संस्कृती, रूढी, परंपरा, प्रथा ह्या जल, जंगल, जमीन निसर्गाशी बांधील आहेत। हे आपण कित्येक वेळा मौखिक ऐकलं असेल, आपल्या व्हिडिओद्वारे तुम्ही अनुभवलं असेल, पाहिलं असेल किंवा इतर देखील चॅनलवर, किंवा खरं तुम्ही आदिवासी जीवन जगत आहात तर तुम्हाला माहिती असेल की संस्कृती ही जल, जंगल, जमीन निसर्गाशी बांधील आहे। तर सण येतोय हा गौर पूजनाचा। गौर ह्याला विंदई देखील म्हणतात। विंदय हे एक विशिष्ट गुणाने बांधील वेल असतो। त्याला 3 ते 4 रंग असलेलं एक सुंदर आणि गोंडस फूल येते, त्याला गौर फूलवेल म्हणतात। आदिवासींनी गुणवत्तापूर्ण झाडं ही आपल्या जीवनशैलीमध्ये त्या गुणाच्या झाडांना देवाचा दर्जा देऊन ती झाडं अमर केली, ती झाडं सुरक्षित केली, त्यांना विशिष्ट दर्जा देऊन। तसं पाहायला गेलं तर जल, जंगल, जमीनच आदिवासींचे खरे वास्तविक दैवत आहेत। आणि त्यातील काही जे माणसाच्या आदिवासी जीवनशैलीमध्ये खूपच उपयुक्त अशा वनस्पती आहेत, त्यांनी सुरक्षित केल्या। जो गौरोबा असतो, म्हणजे ज्याचं पहिलं लगीन होते किंवा जो लग्न झालेली व्यक्ती आदिवासी समाजामध्ये, त्याचं काम असते की जंगलातली गौर शोधून आणणे, त्याला गौरोबा म्हणतात। आणि घरातली कामं असतात, गौर चालवणे, ठसे उमटवणे, गौर पूजणे, हे काम महिलाचं असतं। तर खूप कडक ऊन आहे आणि हा तुम्हाला डोंगर दिसतोय, ह्या डोंगरामध्ये आपण मध्ये आता आलेलो आहोत आणि प्रवास चालू आहे गौर फूल शोधण्याचा। मी व्हिडिओ पाहिला, व्हिडिओमध्ये 2 तुम्हाला टी शर्ट किंवा शर्ट चेंज केलेला व्हिडिओ तुम्ही स्वरूपामध्ये पाहिला की बरं हा लगेच शर्ट किंवा टी शर्ट कसा चेंज करतोय। तर आपण गौर शोधण्यासाठी जाताना आपण 2 फेऱ्या केल्या जंगलामध्ये। पहिल्या फेरीमध्ये आपल्याला गौर भेटली, ती आणल्यानंतर आपण घराच्या बाहेर ठेवून दिलेली। तर ती एवढ्या दिवसाने, म्हणजे 4-5 दिवस अगोदर आणून ठेवलेली, 7 दिवस असतील, 6-7 दिवस अगोदर आपण आणून ठेवली होती। तर ती पूर्ण कोंबली होती। तर मी सेकंड टाईम पुन्हा गेलो, तर सेकंड टाईम आम्हाला भेटली नाही। तर मग आज वार आहे रविवार, तारीख किती आहे? 4 ना, आज तारीख आहे 4। तर आज गौर बसतील। काही भागामध्ये कालच गौर बसल्या। तर आमच्या या पालघर पूर्व भागामध्ये मासवण किंवा कोंढाण, नागझरी ह्या एरियामध्ये रविवारी बसतात। तर या साईडला बसणारी गौर ही 1.5 दिवसाची असते आणि काही वरच्या भागाला ही असते 2.5 दिवसाची। तर तुम्ही व्हिडिओमध्ये जंगलामधले व्हिडिओ पाहून आले असाल इथपर्यंत, तर तुम्हाला माहिती पडलं असेल की गौर फुलवेल शोधण्यासाठी किती वेळ लागतोय। आणि कसं आहे, अचानक तुम्ही आता मी सकाळी, आज रविवार आहे आणि सकाळी इथे आलो आहे, तर कधी अचानक तुम्हाला गौर दिसून जाते, तुम्ही शोधण्यासाठी आले नसाल तरी। तर मुख्य म्हणजे गौर फूल मेन असते सर्व वनस्पतीमध्ये। विविध वेगवेगळ्या वनस्पतीच्या फुलाची, पानाची आणि गुणाची पूजन असते ह्या दिवशी। तर त्यातलीच काही वनस्पती आपण घेण्यासाठी शेतावर आले आहेत। काही वनस्पती ह्या वेलाच्या रूपामध्ये आहे, तर काही आपण रानभाज्या खातो त्याचं फूल हे तुम्हाला मी आता दाखवतोय। आणि पाहूया, व्हिडिओ भरपूर मोठा झाला असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून पुढे खूप काही गोष्टी पाहण्यासाठी मिळतील। आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे माझ्या घरामध्ये पहिल्यांदा गौर चालवणार आहेत, आणि गौर आणि विविध रंगाच्या विविध
वनस्पतीची पूजन हे आमच्या घरी पहिल्यांदा होणार आहे, कारण की याच वर्षी माझं लग्न झालं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपण व्हिडिओ सर्व अपलोड केलेले. तर गौर चालवण्याचा अधिकार, गौर चालवण्याचा हक्क, गौर चालवण्याची परंपरा ही महिलाची आहे. गौरोबा जसा गौर घेऊन येतो तसा गौराय ही घरामधील कामं पाहते. गौर चालवणे, इतर कोणत्याही त्या चालीरीती आहेत ते तुम्ही पुढे पाहाल. आणि आता आपण घेण्यासाठी आलो आहोत ज्या गौर पूजनाच्या वेळी इतर देखील वेली वनस्पतीची पूजा केली जाते, विविध रंगाच्या फुलाची किंवा वेलीची, ती आपण घेण्यासाठी आलो आहोत. तर पहिलं वेल आहे. तर मित्रांनो, गोमेठीचा वेल हा देखील लागतोय. सेम याची फळं फुलं तेंडलीसारखी असतात. तर ह्याचा देखील काही गुणधर्म, औषधी गुणधर्म असावा, कारण की आपण जसं गेल्या 2 वर्षापूर्वी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ तुम्हाला अजून इन्फॉर्मेटिव्ह वाटेल, कारण की जशा गोष्टी आपण शिकत जातो आहे, अनुभवत जातो आहे, तशा त्या गोष्टीमधील आदिवासी परंपरा संस्कृतीमधील डीप जाऊन त्यातील नॉलेज अजून मिळत जाते. तर ह्यावेळी आपल्याला अजून काही युनिक पाहायला मिळणार आहे आणि आपण ते स्वतः मी अनुभवणार आहेत, ह्याचा तुम्हाला अनुभव देखील समजेल. तर आदिवासी हा निसर्गपूजक आहे हे या गोष्टी दर्शवतात. हा वेल असा असतो याचा शेम. तर चला वेल काढूया. तर गौर फुलवेल देखील ती पूर्ण बुडापासून कांदासहित काढली जात नाही. ती फक्त त्याचा वरचा फूल जो ताना असतो तोच घेतला जातो. आणि आपण गौर जी आणली होती, बोलू ना, आपण जी गौर आणली होती ती पूर्ण कोंबली. त्याच्यानंतर आपण काल मनोरला गेलो होतो, तर आपण विकत गौर आणलेली, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल. तर हा वाटा म्हणजे ही जूड असते 50 रुपयाची. गोमेठीच्या वेलीच्या साईडलाच हा करडू देखील आहे आणि करडू देखील गौर पूजनाच्या वेळी लागतोय. तर ह्याच्यामधले देखील आपण 2-3 काड्या घेणार आहोत. ह्या वनस्पती जेव्हा कवळ्या असतात तेव्हा भाजी करतात, तुम्ही व्हिडिओ पाहिला होता. आणि ह्याच वेलीचं, ह्याच फुलाचं पूजन देखील होते. निसर्गातील विविध रंगाचे आणि सौंदर्याचं पूजन हे आजच्या दिवशी होते. तर किती घेऊ राजेश यातले? किती घेऊ? 4-5 इकडूनच घेऊ ना. तर मित्रांनो, आपण घेतला आहे करडू आणि गोमेठीचा ताना. तर चला, ह्याचा पुढचं गौर फूल वेल ही आपण घराच्या बाजूला नेऊन ठेवलीच आहे. आणि त्याच्यानंतर अजून घ्यावं लागते ते आपण जो कान खातोय, तुम्ही वल्या करून पाहिल्यात त्याची वेल, आणि प्लस थेरडाची फुलं, म्हणजे त्याचा पण 2-3 देठ घेतले जातात. ही आहे गोमेठी, हा आहे करडू, ह्याची आपण भाजी देखील खाली. आणि कांद आपण दरवर्षी पाहतोय त्याच्या वल्या करताना. अजून ह्याच्यामध्ये ॲड होणार आहे ते थेरडा, आणि बाकी गोष्टी तुम्ही पुढे पाहाल. आणि ही आहे लुंडी वनस्पती, ही देखील त्याच्यामध्ये घेतली जाते. ही गौर आणि विंदय आपण पहिला व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओच्या वेळी भटकंती करताना जंगलामध्ये तेव्हा आणली होती. तर ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी फुलं कोंबली होती, त्याकरताना आपण विकतची देखील आणली. डिन्या, सफेद डिन्या, ह्याच्यामध्ये पण प्रकार असतो. ह्याच्या पानामध्ये गौर चालवली जाते. तर ह्यातलं मोठं पण आपण घेणार आहोत. असा देठ असतो याचा, कवळा देठ, ह्याची भाजी केली जाते. आणि ह्याची पानं
ही गौर चालवण्यासाठी उपयोगामध्ये येतात. तर जवळपास आपण सर्व घेतलं आहे. गौर आणल्यानंतर घराच्या वरती ती विरल्यामध्ये झाकून ठेवली जाते किंवा घराच्या बाजूला ठेवली जाते. घरामध्ये ही गौरोबाच घेऊन येतो. तर अशा प्रकारे घराच्या उंतारापासून ते घराच्या जी कणगी असते भाताची किंवा भात ठेवण्याची जागा असते तिथपर्यंत हे पट्टे उमटवले जातात आणि त्याच्यावरच गौर चालवली जाते. ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहाल. चुलीजवळ, धान्याचे कोठार असू द्या, त्या ठिकाणी असे प्रत्येक घराचा कोपरा गौर चालवली जाते. तर ही जेव्हा नव्या जोडप्याचं लग्न होते तेव्हा मुलारा येतात एक दिवस अगोदर गौर बसण्याच्या अगोदर आणि ही सुपली देऊन जातात. रायश्री, ह्या सुपल्यांना काय करायला लागते? 4 मुलींना द्यायला लागतात. आणि त्यांना सवासिनी किंवा मुलींना सुपा असते तर सवासिनींना, सुपा सवासिनींना आणि दुसरा सुपल्या असतात तर बारीक पोरींना. सुपल्या बारक्या पोरींना. ह्या सुपल्या आणि ह्या सुपा ना. सूप एकूच आहे त्या हा, आणि ह्यो कोणते एक नको सूप. करू. आणि हे पळसाचं पान तुम्ही बघितलं असेल तर हे खूप कल्चरमध्ये कामा येते. ठीक आहे, पुढचा व्हिडिओ पुढे बघा. या ठिकाणी तांदूळ हे धापटले जातात, म्हणजे त्याची पेस्ट केली जाते, पूर्ण पीठ रूपांतर केलं जातं आणि ही पेस्ट अशा प्रकारे तयार होते आणि ह्याचेच ठसे हे पूर्ण घरामध्ये उमटवले जातात. गौर व इतर सर्व वनस्पती एकत्र डिण्याच्या पानामध्ये घेऊन त्या गौरोबा घराच्या दाराशी उभा राहतो. त्यानंतर जी गौराई असते ती त्याचं एक प्रकारे वेलकम करून ती घरामध्ये ओट्यावर घेतली जाते. त्यानंतर तिथून प्रवास होतो ते पूर्ण घरामध्ये ठसे उमटवण्याचा आणि गौर चालवण्याचा. हे तुम्ही पुढे पाहाल. ती कशी घेते? मी नावून दिल तर काय होता ना त्या पण डोक्याला पाहिजे. ना पहिला लाव ना मग त्याची लाव. काढणार मस्त फोटो काढू का व्हिडिओ काढू? भैया चिकन बना तुम्ही चालवा ना पाच सगळं मारून पैसा बनवून दिला पैसा नाही
विलेचं फुल ठेव त्याच्यामध्ये एक. फुल ठेव ना पहिले. हात काय दिसत याच्यात पण क्लिअर नाही दिसत असा. हां हां तुम्ही कोण अशी बा अशी पण अशी अशी हे बा अशी हे बा हे हे होय हे नाही ते अशी अशी तिरकी बा. हां तर मित्रांनो आपल्या घरामध्ये पहिल्यांदाच गौर ही चालवण्यात येत आहे. राजेश्री चालवत आहे. तर गौर ही घरामध्ये तांदूळ जिकडे ठेवले असतील त्या खोपापर्यंत व चुलीपर्यंत तसेच घरातील देव्हारा असेल तिथे चालवली जाते. मध्ये आणि डिण्याच्या पानामध्ये आणि फडक्यामध्ये ही संपूर्ण घरामध्ये फिरत फिरत असे ठसे उमटवत जाते. असे पट्टे सर्व चुलीपर्यंत धान्याचा कोठार असेल कणगे असेल किचनमध्ये सर्व ठिकाणी पोहोचते. दिलाय ना मी नको येऊ ना. तर पूर्ण घरामध्ये घरी गौर चालवून झालेली आहे आणि इथे बसवले देखील आहे. तर ह्या प्रकारे चालते लक्ष्मी. आणि ही सूप जी मुलारा घेऊन आलेली हे वाटली जातील आता.